शिवजयंतीच्या आपल्या इंग्रजांमधील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. ही मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. शिवबजरंग मित्र मंडळांनी स्वराज्य मित्रमंडळ शिवराज्य ग्रुप या मंडळाच्या मुलांनी आज शिवजयंती साजरी केलेली आहे आणि आज मला इथं बोलून माझ्या हस्ते पूजा करून माझा सत्कार केला. त्यामुळे मी या मंडळाचं शुभचिंतक आहे आणि आभार मानतो त्यांचं. खरं तर शिवरायांचे इतिहास सर्वांना माहीत आहे. शिवबांनी स्वराज्य स्थापनेसाठी किती कष्ट केले होते आणि त्यांच्या मावळांमध्ये